नमस्कार. आज आपण करूया रवा आणि गव्हाचे पीठ वापरून ओल्या नारळाच्या खुसखुशीत अशा करंज्या. चला तर मग करंजी बनवायला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतला आहे. त्याचबरोबर यामध्ये मी 1 वाटी गव्हाचे पीठ घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकूया. त्याचबरोबर पाव चमचा हळद टाकूया. सर्व एकत्र छान अशा पद्धतीने व्यवस्थित मिसळून घेऊया. दुसऱ्या बाजूला मी 1 वाटी तूप गरम करायला ठेवले होते. तूप छान गरम झाले आहे. आता गरम तूप आपण यामध्ये मिक्स करायचे आहे. गरम तूप टाकल्याबरोबर ते गरम असतानाच अशा पद्धतीने आपल्याला चमच्याने व्यवस्थित छान सगळं एकत्र मिसळून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थोडेसे कोमट झाले आहे, तर आता आपण हाताने व्यवस्थित छान मिसळून मळून घेऊया. अशा पद्धतीने हे सर्व साहित्य एकत्र छान मिसळल्यानंतर आता आपण यामध्ये त्याच वाटीने गरम दूध 1 वाटी टाकायचं आहे. गरम दूध यामध्ये टाकल्यामुळे पुन्हा आपण चमच्याने सर्व हे साहित्य व्यवस्थित छान मिसळून घ्यायचं आहे. थोडा वेळ मिसळल्यानंतर हे साहित्य थोडंसं कोमट झाल्यावर परत आपल्याला हाताने एकदा सर्व व्यवस्थित छान मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपले एवढ्याच प्रमाणाच्या साहित्यात आपले खुसखुशीत करंजीच्या आवरणाचे पीठ तयार झालेले आहे. पीठ मळल्यानंतर आता आपण यावर झाकण लावून अर्धा तास तसेच ठेवूया. तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला करंजीसाठी ओल्या नारळाचे सारण बनवून घेऊया. या ओल्या नारळाच्या सारणाचा मी डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर शेअर केला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. लागल्यास तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने इथे आपले करंजीसाठी सारण तयार झाले आहे. अर्धा तास झालेला आहे. पीठ आपले हे छान मुरलेले आहे. पुन्हा एकदा आपण चांगले ते मळून घेऊया. चला तर मग आपण करंजी बनवायला सुरुवात करूया. असे छोटे छोटे गोळे घेऊन अशा पद्धतीने आपल्याला पोळपाटावर लाटून घ्यायचं आहे. आपल्याला हव्या तेवढ्या आकाराच्या लहान मोठ्या साईजच्या आपण करंज्या बनवून घेऊ शकता. मी या सर्व करंज्या माझ्याकडे असलेल्या या करंजीच्या साच्याच्या मदतीने सर्व बनवून घेणार आहे. त्या अगोदर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करून बेल ऑलवर ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. अशा पद्धतीने बनवलेल्या सर्व करंज्या इथे मी एका ताटामध्ये बटर पेपर लावला आहे आणि त्या बटर पेपरवर अशा पद्धतीने मी सर्व करंज्या ठेवलेल्या आहेत. इथे आपल्या करंज्या थोड्या बनवून झालेल्या आहेत, तर आता आपण त्या तळून घेऊया. दुसऱ्या बाजूला मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले होते. ते इथे पाहू शकता तुम्ही, तेल गरम झालेले आहे. आता आपण यामध्ये बसतील एवढ्या करंज्या सोडूया. इथे आपल्याला या सर्व करंज्या लो टू मीडियम फ्लेमवर सर्व करंज्या आपल्याला खरपूस तळून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या या करंज्या एका बाजूला छान फ्राय झालेल्या आहेत. आता आपण त्या सर्व करंज्या अशा पद्धतीने पलटून घेऊया. अशाच पद्धतीने या करंज्या आपल्याला 1-2 वेळा आलटून पलटून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला लो टू मीडियम करायचा आहे आणि इथे आपल्या या करंज्या छान फ्राय झालेल्या आहेत. आता आपण त्या डिशमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व करंज्या तळून घेणार आहोत. अशा ह्या रवा आणि गव्हाच्या पिठाच्या करंज्या अगदी खुसखुशीत तर होतातच, त्याचबरोबर चवीला तर अप्रतिम लागतात. नक्की करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू. धन्यवाद.